नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कोणत्या घटनेची चर्चा आहे याबाबत कमीत कमी वेळात या बुलेटिनमध्ये आम्ही तुम्हाला माहिती देणार आहोत. येत्या 16 ऑक्टोबरला होणाऱ्या दवर्ली, कुठ्ठाळी आणि रेशमागूस मतदारसंघातल्या जिल्हा परिषद पोटनिवडणुकांसाठी आज सगळ्याच पक्षाच्या उमेदवारांनी आपापले उमेदवारी अर्ज दाखल केले. भाजप, आम आदमी पार्टी, काँग्रेस तसंच अपक्ष उमेदवारांनीही आज उमेदवारी अर्ज भरले. याआधी विधानसभेत 10% वोट शेअर घेऊन गोव्यात तिसऱ्या स्थानावर आलेल्या रिव्होल्युशनरी गोवन पक्षाच्या उमेदवारांनीही आपापले अर्ज दाखल केले आहेत. दुसरं म्हणजे उत्तर गोव्यातला पाणी पुरवठा सुरळीत व्हावा म्हणून पेडणे तालुक्यात बेलपार नदीवर सध्या पंप हाऊसचं काम सुरू आहे. हे काम 2 महिन्यात पूर्ण होईल असं आश्वासन पाणी पुरवठा मंत्री सुभाष शिरोडकर यांनी दिलं आहे. शिरोडकर यांनी आज मांद्रेचे आणि पेडणेचे आमदार यांच्यासोबत या कामाचा आढावा घेतला आणि येत्या डिसेंबरपर्यंत काम पूर्ण होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. तिसरं म्हणजे गोव्यात सध्या सरकार तुमच्या दारी हा उपक्रम सुरू आहे. याचाच भाग म्हणून वीजमंत्री सुदीन ढवळीकर यांनी डिचोली भागाचा दौरा केला. ढवळीकर यांनी डिचोली वीज उपकेंद्राच्या दुरुस्तीच्या कामाची पाहणी केली. केबल नेटवर्किंगचं काम पूर्ण झाल्यानंतरच या भागात विजेच्या अनियमिततेचा प्रश्न सुटेल असं ढवळीकर म्हणाले. आज आम्ही तुम्हाला आणखीन एक विशेष बातमी दाखवणार आहोत, माणसाच्या अंतिम ठिकाणाची. पण त्याआधी पाहूया कुठल्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. गोव्यातली बेरोजगारी कमी करण्यासाठी सावंत सरकारनं उचललं पाऊल. 4 कंपन्यांशी केला कौशल्य विकास करार. 10वी-12वीच्या बेरोजगारांना प्रशिक्षण देऊन देणार नोकऱ्या. IIT प्रकल्पाच्या विरोधाच्या आगीत दक्षिण गोव्याचे काँग्रेस खासदार फ्रान्सिस सार्दिन यांनी ओतलं तेल. IIT प्रकल्प गोव्याच्या बिनकामाचा, प्रकल्प रद्द करून हॉस्पिटल आणा, सार्दिन यांची सरकारकडे मागणी. 1 गुंठा तरी जमिनीची मालकी सिद्ध करा, अन्यथा IITला विरोध करू नका. सांगेचे आमदार आणि समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाई यांचं प्रकल्प विरोधकांना आव्हान. गोव्यात राजकीय नेत्यांच्याच आशीर्वादाने अनेक वर्ष सुरू आहे ड्रग्सचा धंदा. काँग्रेस आमदार कार्लोस फेरेरा यांचा खळबळजनक आरोप. दृष्टीच्या जीवरक्षकांनी एकाच आठवड्यात वाचवले 8 पर्यटकांचे प्राण. पर्यटकांनी काळजी घेण्याची आवश्यकता. आणि खांडेपारच्या ऐतिहासिक गुहांकडे पुरातत्व खात्याचं दुर्लक्ष, इतिहासप्रेमींनी व्यक्त केली नाराजी. आता एक खास बातमी. माणूस जन्माला येताच त्याच्यावर धर्म, जात, पोट जातीचा शिक्का बसतो, पण मृत्यूनंतर मात्र उरतं ते केवळ त्याचं शरीर. आणि म्हणूनच विभिन्न जाती धर्माच्या माणसांचे अंतिम संस्कार तरी निदान भेदाभेदाच्या भिंती तोडून एकाच ठिकाणी व्हावेत अशी कल्पना गोव्याचे दिवंगत मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांनी मांडली आणि गोव्याचेच वास्तुविशारद राहुल देशपांडे यांनी ती प्रत्यक्षात आणली. बघूया जागतिक वास्तुरचनांमध्ये मान्यता मिळालेल्या पणजीच्या मोक्ष स्मशानभूमीची गोष्ट. पणजी शहरातल्या या सुंदर वास्तुरचना पाहून पहिल्यांदा असं वाटणारच नाही की इथं हिंदूंचं स्मशान, खोजा आणि सुन्नी मुस्लिमांसाठी कबरस्थान आणि लिंगायत दफनभूमी एकाच ठिकाणी आहेत. गोव्याचे दिवंगत मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांना ही कल्पना पहिल्यांदा सुचली आणि गोव्याचेच नामवंत वास्तुविशारद राहुल देशपांडे यांनी ती प्रत्यक्षात आणली. मोक्ष या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या वास्तुरचनेची आता जगातल्या सर्वात प्रतिष्ठित अशा आर्क डेली या वास्तुरचना विषयक अमेरिकन वेबसाईटने दखल घेऊन देशपांडे यांचं कौतुक केलंय. त्यामुळे आंतरराष्ट्रीय वास्तुरचनाकारांचं लक्ष आता गोव्याकडे वेधलं गेलंय. कन्सेप्ट्स मनात फिक्स्ड होते, पण हे आम्हाला एकाचकडे आणायचे होते आणि एक न्यूट्रल डिझाईन किंवा असा डिझाईन जो सगळ्यांना मानवेल आणि बराही दिसेल, हा सगळ्यात मोठा चॅलेंज होता. सगळ्या धर्माचे काय रीतिरिवाज आहेत हे समजून घेतले आणि त्याच्यानंतर एकदा समजून घेतल्यानंतर तो आम्ही डिझाईनमध्ये काही त्यात मोठा बदल केला नाही, कारण ज्या धर्माला काय आपले रीतिरिवाज करायचे आहेत ते करायचेच आहेत.
सो ते लक्षात घेऊनच डिझाईन केला आणि ह्यात आम्हाला मोठा त्रास झाला नाही. जे रिलिजियस लीडर्स होते म्हणा किंवा ज्यांच्याकडे आम्ही इंटरॅक्शन करायचो त्यांनी खूप आमच्याबरोबर बसून समजून घेऊन खूप कॉपरेशन आम्हाला दिलेलं आहे. माणसाच्या मृत्यूनंतरही उरते ती माणुसकी. म्हणूनच मानवतेच्या एकतेची भावना निर्माण करण्यासाठी उघड्या विटा आणि त्यांच्या मातीचा पोत यांचा एक समान वापर या रचनांमध्ये करण्यात आलाय. 2011 मध्ये सुरू झालेला हा प्रकल्प पूर्ण व्हायला 8 वर्ष लागली. कारण इथे सर्व धर्मियांना विश्वासात घेऊन प्रत्येक धर्माचं स्वातंत्र्य जपणं आव्हानात्मक होतं. शिवाय उपलब्ध जागेचा पुरेपूर वापर करणंही गरजेचं होतं. इथं बरेच धर्म, वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे धर्म, म्हणजे हिंदू धर्म आहे, शिया म्हणजे खोजांचा कब्रस्तान आहे, सुन्नीचा कब्रस्तान आहे. जरी ते दोन्ही मुसलमान असले तरी त्यांच्या पद्धती एकदम वेगळ्या आहेत. त्याच्या व्यतिरिक्त हिंदू लिंगायत लोकांची पण आहे. म्हणजे तिथं बरियल ग्राउंड आहे, म्हणजे तिथं त्यांना क्रिमेट करत नाही. सो हे चौघांचेही एकीकडे आणायचे होते. त्याला आर्किटेक्चरल कॅरेक्टर जे आम्ही म्हणतो एक द्यायचं होतं. कारण शेवटी माणूस तो माणूसच, तो ह्या धर्माचा असू देत किंवा त्या धर्माचा असू देत, तो शेवटी एकाच देवाकडे जातो किंवा एकाच जागेवर जातो. सो मृत्यूकडे किंवा त्या क्षणात काही वेगळं न ठेवता सगळं एक करणं, आणि तो आम्ही एक करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि तो डिझाईन, ते आर्किटेक्चरल लँग्वेज एक असल्यामुळे आणि सगळ्यांना मानल्यामुळे ह्याला इंटरनॅशनल रेकग्निशन मिळालेलं आहे. जवळपास 9 कोटी रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या मोक्षमध्ये प्रत्येक धर्माच्या लोकांसाठी त्या त्या धर्म परंपरांप्रमाणे सर्व सुविधा आहेत. आणि या रचना साकारताना आपल्या माणसाला अखेरचा निरोप देताना करावी लागणारी दुःखाच्या क्षणांची सोबत सुसह्य कशी होईल याची शक्य तितकी काळजीही घेण्यात आली आहे. म्हणूनच एखाद्या आंतरराष्ट्रीय शहरात अंत्यसंस्काराची जागा कशी असावी याचं मोक्ष हे उदाहरण आहे. ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही. एकंदरीत मध्ये आज इतकंच. एक आठवण करून देतो, ताज्या बातम्या आणि अपडेट्ससाठी आमच्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. जाता जाता शायर राहत इंदौरी यांच्या शब्दात सांगायचं तर तूफानों से आँख मिलाओ सैलाबों पर वार करो, तूफानों से आँख मिलाओ सैलाबों पर वार करो, मल्लाहों का चक्कर छोड़ो तैर के दरिया पार करो. उद्या पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. शुभरात्री.